आजपासून कबूतरखाना संदर्भात जैन समुदायाच्या उपोषणाला सुरुवात होणार आहे। जैन मुनी निलेश चंद्र यांच्या अध्यक्षतेखाली आणि उपस्थितीमध्ये हे उपोषण होत आहे आणि या उपोषणाला आता सुरुवात झाली आहे। आझाद मैदान या ठिकाणी जैन समुदाय हे उपोषण करते। कुलाबा जैन मंदिर ते आझाद मैदान असा हा मोर्चा काढून मग आझाद मैदान इथं हे उपोषण आता सुरू होत आहे। तर जैन समाजाचा आजपासून उपोषणाला सुरुवात झालेली आहे। कबूतरखान्यांसंदर्भात जैन मुनींकडून हे उपोषण केलं जाते। कुलाबा जैन मंदिर ते आझाद मैदान मोर्चा काढण्यात आला आणि त्यानंतर हे उपोषण आता सुरू झालेलं आहे।